पुणे जिल्ह्यातील कोरेगाव भीमा येथे सोमवारी झालेल्या दंगलीचे पडसाद मंगळवारी नगरमध्येही उमटले. सकाळी बस स्थानक परिसरात दगडफेकीची घटना झाल्यानं माळीवाड परिसरातील दुकानं काही काळ बंद झाली होती. खबरदारीचा उपाय म्हणून संपूर्ण शहरातील पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली आहे. पुणे जिल्ह्यातील कोरेगाव भीमा येथे सोमवारी दोन गटात झालेल्या वादावादीतून दगडफेक आणि जाळपोळीची घटना घडली. या घटनेचं मंगळवारी नगरमध्येही पडसाद उमटलेत. स्टेशन रोडवरील कोठी चौक, मार्केट यार्ड, बसस्थानक चौक परिसरात जमावानं दगडफेक करीत एसटीच्या काचा फोडल्यानं परिसरात पळापळ झाली. पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. या घटनेनंतर परिसरातील दुकानं बंद झाली. पोलिसांनी शांततेचं आवाहन करीत जनजीवन सुरळीत होण्यासाठी उपाययोजना केल्या. जनतेला आवाहन करतो की जर त्यांना कोणत्याही ठिकाणी काही प्रॉब्लेम दिसत असेल, काही लोक, काही विशेष वर्ग जे आहे किंवा काही लोक दगडफेक किंवा इतर प्रकारचे गोंधळ घालत असेल, तर त्यांची तत्काळ माहिती पोलिसांना द्यावी. यासाठी आपला जे नंबर आहे मी परत जाहीर करतो, 8888-31-0000 या नंबरवर तत्काळ त्यांनी SMS द्वारे किंवा व्हॉट्सअपद्वारे तत्काळ माहिती पाठवावी. या घटनेनंतर नगरमधील सर्वच संवेदनशील परिसरात बंदोबस्त वाढवण्यात आला. प्रतिनिधी यतीन कांबळे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.